जय शिवराय मित्रांनो, मी शरद तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल एस क्रिएशनमध्ये। तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो एकदम कडक झालेला आहे। आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। आणि आजच्या व्हिडिओमध्ये जितके आपण मटेरियल यूज केलेले आहेत त्या सगळ्या मटेरियलची डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि मटेरियलला कोणत्याही प्रकारचं पासवर्ड दिलेलं नाही, तुम्ही सगळे मटेरियल इझिली फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता। आणि तिथून मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता। आणि तुम्हाला जर डायरेक्ट डेमो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवर जाऊन सगळे डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता। आपली इंस्टा ID तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचा आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत त्या दोन्ही प्रोजेक्ट लिंक तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायच्या आहेत। त्या इम्पोर्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला जी सुरुवातीला आपली आजची बिटमार्क प्रोजेक्ट आहे ती ओपन करून घ्यायची आहे। बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर पहिल्यावाल्या बिटवर यायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे। व्ही ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपले इमेजेस ठेवलेला असाल तो वाला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे। पहिला इमेज सिलेक्ट करायचा, नेक्स्ट बिटवर जाऊन जो त्याचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे। पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, एक इमेज सिलेक्ट करायचा आणि नेक्स्ट बिटवर जाऊन जो त्याचा पुढचा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा। पुन्हा त्याच प्रकारे प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, एक इमेज सिलेक्ट करायचा आणि नेक्स्ट बिटवर जाऊन जो त्याचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे। तर तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत। तर मी ती दुसरीवाली लिंक ओपन करतो, तुम्ही सगळे लास्टपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे। व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ही ऑलमध्ये जाऊन जे मी तुम्हाला आजचा जो नवीन ओव्हरले दिलेला आहे तो इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे। ओव्हरले सिलेक्ट करून घेतल्यानंतर नेक्स्ट बिटवर जायचं आणि जो त्याचा पहिल्या बिटचा पुढचा जो पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे। पुन्हा त्याच प्रकारे सुरुवातीला यायचे, प्लसवर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ही ऑलमध्ये जाऊन जे मी तुम्हाला शेट नावाची मित्रांनो ही नाही तर जे आपला इमोजी PNG आहे तो इथून सिलेक्ट करून घ्यायचा। तर मी तो वाला इमोजी इथून सिलेक्ट करून घेतो। तर मी इथून तो वाला आपला जो इमोजी आजचा हवाला सिलेक्ट करून घेतोय आणि याला मूव आणि ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन लहान करून घ्यायचं आहे आणि 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे तुम्हाला ही सेंटरला सेट करून घ्यायची आहे। आणि याची जी लेअर आहे ती आपल्या व्हिडिओच्या पहिल्या बिटपर्यंत पांगून घ्यायची आहे। तर तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला जी इमोजीवाला इमेज दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। इथून कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्कमध्ये यायचं आहे। तर बिटमार्कमध्ये आल्यानंतर पुन्हा इमोजीवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला बॅक यायचं आहे। पुन्हा शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला जो आपला हवाला 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। इथून कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्कमध्ये यायचं आहे आणि बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर जो सुरुवातीपासून तुम्हाला थोडे थोडे मोठे इमेजेस दिलेले आहेत त्या सर्व इमेजांवर तुम्हाला जो आपला हवाला इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा। तर तुम्हाला आपला हवाला जो इफेक्ट आहे तो इथपर्यंत ॲड करून घ्यायचा, 22.3 सेकंडपर्यंत हवाला आपला इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे। इथपर्यंत ॲड करून घेतल्यानंतर हवाला जो इफेक्ट आहे त्याचा काम झालेला आहे। तर तुम्हाला जो आपला 3 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे। इथून हवाला कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्कमध्ये येऊन जायचं आहे। बिटमार्कमध्ये आल्यानंतर तुम्हाला जो आपला हवाला 3 नंबरवाला इफेक्ट आहे तो जितके तुम्हाला हे मी लहान लहान बिट्स दिलेले आहेत 22 सेकंडवर, तर तुम्हाला या सर्व लहान लहान
बिट्सवर आपला जो हवाला इफेक्ट तो ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला पहिल्यावाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच प्रकारे हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे बघू शकता की इथं मी इफेक्ट लावलेलं आहे. लहान लहान बिट्सवर तुम्हाला अशा प्रकारे इथपर्यंत लावून घ्यायचे 25.1 सेकंडपर्यंत. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपल्या 4थ्या नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे. इथून हवाला कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्कमध्ये यायचं आहे. बिटमार्कमध्ये आल्यानंतर तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे. तर जे लहान बिट्स होते त्याच्या पुढं तुम्हाला एक थोडा मोठा इमेज दिसेल, तिथे यायचं आहे. 25.14 सेकंडवर हवाला इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचं आहे. पुन्हा 3 बिट्स म्हणजे 3 इमेजेस सोडायचे आणि एक इमेजवर यायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा 3 इमेज सोडून एक इमेजवर हवाला इफेक्ट लास्टपर्यंत या स्टेपनुसार ॲड करून घ्यायचं आहे. हे इथपर्यंत ॲड करून घेतल्यानंतर पुन्हा शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जोवाला आपला हवाला लास्टवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे. इथून कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्कमध्ये यायचं आहे. तर इथून बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर जे आपण एक इमेज झाल्यानंतर जे 3 इमेज सोडले होते त्या 3 इमेजवर यायचं आहे आणि त्या जितके 3 इमेजेस सोडत गेलो होतो आपण लास्टपर्यंत त्या 3 सर्व इमेजांवर आपल्याला हवाला जो आपला इफेक्ट आहे तो लास्टवाला पेस्ट करून घ्यायचा. तर इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे हवाला इफेक्ट लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीवाल्या बिटवर यायचं आहे. तर इथून मी सुरुवातीवाल्या बिटवर आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, व्ही ऑलमध्ये जाऊन जे मी तुम्हाला एक ब्लॅक बॅकग्राऊंड PNG दिलेली आहे ती वाली तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर सिलेक्ट करून घेतल्यानंतर याची जी लेअर आहे ती आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत पांगून घ्यायची आहे. लास्टपर्यंत पांगून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला त्याच प्रकारे प्लसवर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ही ऑलमध्ये जाऊन जे मी तुम्हाला एक आपला अहो शेटवाला PNG दिलेला आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि मूव्ह आणि ट्रान्सफरमध्ये येऊन 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन खाली सेट करून घ्यायचं, 3 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन लहान करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे लहान करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, जे मी तुम्हाला येलो पार्टिकलवाला व्हिडिओ दिलेला आहे तो वाला व्हिडिओ तुम्हाला मी सांगून देतो की कुठं ॲड करायचा. तर तो वाला व्हिडिओ तुम्हाला इथं 25.27 सेकंडवर एकदा आणि बाकीचा जितके इमेजेस राहिलेले आहेत 22.15 सेकंडपर्यंत या सर्व इमेजांवर तो एक वेळेस व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.